अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। पहिल्याच पावसात हलक्या दर्जाच्या कामाची पोलखोल होऊ लागली आहे। काम करून 1 महिना होण्याच्या आतच वैभववाडीत रस्त्याची साइड पट्टीच खचली आहे। त्यामुळे रस्त्याला नव्याने केलेलं कार्पेटही वाहून गेलंय। हा प्रकार वैभववाडी उंबर्डे मार्गावर झालाय। त्यामुळे रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत साशंकता व्यक्त होते। वैभववाडी तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असलेल्या वैभववाडी उंबर्डे मार्गावरील सोनाळी ते कुसूर या भागातील रस्त्याच्या बाजूपट्टीचं यावर्षी नव्यानं काम करण्यात आलं। काही भागात रस्त्यावर कार्पेट देखील टाकण्यात आलं। हे काम करून 1 महिनाही पूर्ण झाला नाही तोपर्यंत कुसूर बाजारवाडी इथं रस्त्याची साइड पट्टीच खचली। पुढे पिंपळवाडी इथं रस्त्यावर टाकलेलं कार्पेट निघून गेलं। त्या ठिकाणी खड्डे पडले। या दोन्ही प्रकारांमुळे हा रस्ता वाहतुकीसाठी धोकादायक आहे। करूळ घाट बंद असल्यानं सध्या भुईबावडा घाटमार्गे ही वाहतूक सुरू आहे। त्यामुळे अशा रस्त्यावरून वाहतूक करताना मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे। महिनाभरापूर्वीच केलेल्या कामाची अशी अवस्था पाहता कामाच्या दर्जाबाबत साशंकता निर्माण होते। हे काम योग्य दर्जाचं झालं नसल्याचं यावरून सिद्ध होतं। असाच प्रकार गेल्या वर्षी खारेपाटण भुईबावडा मार्गावर देखील झाला होता। वारंवार असे प्रकार होत असल्यानं संबंधित विभाग नेमकं काय करतय, ठेकेदाराच्या कामावर कुणाचं नियंत्रण नाही का, असे सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहे। सार्वजनिक बांधकाम विभाग ठेकेदारानं हा मार्ग निर्धोक बनवून द्यावा अशी मागणी वाहन चालक प्रवाशांमधून होते। श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।